आज आपण करणार आहोत हळदीचं दूध। मीडियम फ्लेमवर पॅन मध्ये 1 कप म्हणजेच 200 ml पाणी, 4 ते 5 क्रश केलेल्या काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 वेलची, पाव टीस्पून सुंठ पावडर आणि पाव टीस्पून हळद टाकूया। हे पाणी आपल्याला निम्म होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे। असं केल्याने सगळ्या जिन्नसांचा अर्क पाण्यात उतरेल आणि हळदीचा काढा तयार होईल। काढा न करता जर आपण दुधात डायरेक्ट सगळे जिन्नस टाकले तर अर्क उतरेपर्यंत दूध घट्ट होईल आणि ते पचायला जड असतं। तसेच हळदीच्या दुधाने फायदा होतो म्हणून जास्त हळद टाकू नका। जास्त हळद तब्येतीसाठी अपायकारक ठरू शकते। काढा निम्मा झाला आहे। तुम्हाला जर थोडी सर्दी, खोकला किंवा घशाला खवखव होत असेल तर हळदीच्या दुधाने आराम मिळेल। हळदीचा काढा दुसऱ्या भांड्यात गाळून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू अरुण मोरे। थँक यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। पॅन मध्ये 1 कप दूध आणि चवीनुसार खडीसाखर ऍड करूया। दूध बॉईल करूया। दूध बॉईल झालेलं आहे, त्यात हळदीचा काढा ऍड करूया। लो फ्लेमवर 3 मिनिटं दूध बॉईल करून घेऊया। तुम्ही खडीसाखरेऐवजी मध टाकू शकता, पण दूध जेव्हा कोमट होईल तेव्हाच मध ऍड करायचं आहे। दूध बॉईल झालेलं आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। गॅस बंद करूया। हळदीचं दूध रेडी आहे।